भाऊंना सांगितलं नाही, गळ्यापर्यंत आजार आला. डॉक्टर म्हटले आता किती पैसा लावला तरी पेशंट वाचू शकत नाही. आई एवढा मोठा पेशवीचा आजार अंगावरती घेऊन गेली शेपटीस फक्त आमच्यासाठी. आगीपर्यंत जगली, जोपर्यंत आहे तोपर्यंत जगली आमच्यासाठी. आणि गेल्यानंतर सुद्धा आईचा जीव अडकला होता फक्त आपल्या तान्या लेकरासाठी. मातीची अचिती अवघी बालकाची व्याप्ती, जिनं कळ दिली फक्त तिला कळवळ असतो माई बापा. पैसे कळवळ्याची जाती करी लाभावी नप्रीत. आगी तोपर्यंत जगती रे आपल्यासाठी, गेल्यानंतरही माईचा जीव फक्त अडकतो आपल्या लेकरांमध्ये. शेवटच्या श्वासापर्यंत माय फक्त आपल्या लेकरावरती प्रेम करते, फक्त आपल्या लेकरावरती. आईची खऱ्या अर्थाने किंमत असते माझ्या माता भगिनींना, मातृवर्गाला. माझ्या ताईंनो, आपली आई गेली ना आपल्यासाठी जगातलं माहेर संपलं गड्या. आपली आई गेली आपलं माहेर संपलं. माहेर कशाला म्हटले, जिथं माय आहे त्याला तर माहेर म्हटले ना. आपली आई गेली आपलं माहेर संपलं. आपला बाप गेला आपल्यासाठी हट्ट करणारी व्यक्ती संपली. जोपर्यंत बाप माहेरामध्ये असतो ना तोपर्यंत लेकरं पोरगी हट्ट करते. पा बाबा, या वर्षी मला 1000 नाही बरं का, 2000 साडी लागते. दुकानात पोरी इतक्या बेजार करतात बापाला, नाही बाबा मला ही नकोय. कधी तुम्ही मला इतकी हलकी साडी घेता, नाही बाबा मी ही साडी नेसून जाणार नाही. बाप म्हणतो, तायडे माझ्या खिशात 1000 रुपये गड, एक काम कर तू घरी जा, ही साडी ना तर हीच साडी मी तुला आणतो. बाप मित्राकडे जातो, सावकाराकडे जातो, 500-1000 उसने आणतो, कर्ज काढून आणतो. आणि ज्यावेळी बाप साडी घेऊन आलेला असतो ना त्यावेळी आपल्याला झोप लागलेली असते. बाप विचारतो आपल्या आईला, कुठे आहे पोरगी, किती उशीर केला हो तुम्ही, लेकरू वाट पाहून वाट पाहून झोपी गेलं, किती वाट पाहिली. बाप आपल्या आईच्या हातात पिशवी देतो. हे बघ, सकाळी पोरीला सांगायचं पटकन आंघोळ करायची, ही साडी नेसायची, ही साडी घालून वाड्यातल्या अख्ख्या चुलत्या काक्यांना, अख्ख्या चुलत भावांना, सगळ्या भावांना आजोबांना ओवाळायचं, ही साडी नेस. पण हा हट्ट तोपर्यंत असतो ग माझ्या ताईनं, जोपर्यंत आपला बाप माहेरामध्ये असतो. ज्या दिवशी आपला बाप गेला ना त्या दिवशी आपला हट्टही बापा संगे जळून जातो गडे, जळून जातो. जोपर्यंत बाप असतो तोपर्यंत बापाच्या अंगणामध्ये चप्पल सोडायला हक्काची जागा असते. बाप गेल्यानंतर तुम्ही माहेरात जाऊन पहा, बाप असल्यानंतर जो थाट आपला असतो ना, काय दबदबा असतो गडे लेकीच्या माहेरामध्ये. वा तायडी आली, तायडी आली, तायडी आली, जणू मुख्यमंत्री पंतप्रधान घरी यावा असा थाट असतो गडे तिचा. तिला खायला पदार्थ, बापाच्या ताटाला ताट लावून ती जेवणार. जोपर्यंत बाप असतो गडे तोपर्यंत. बाप गेल्यानंतर जाऊन पहा, भावावरती तो हक्क आपल्याला जमवता येत नाही, भावाला हट्ट करताच येत नाही. माई माझी एक विनंती असेल गड्या माई बाप, जगात आई वडील एकदाच भेटतात रे माझ्या दादांनो. त्या माय बापांच्या डोळ्यामध्ये कधी पाणी येऊ देऊ नका. लहान होतो रे दादा, आपण आईची कूस ओली ठेवत होतो. त्यावेळी कोरड्या जागी माय जी, कोरड्या जागी आपल्याला झोपवलं आणि ओल्या जागी माय निजली. लहान होतो तर आपण आईची कूस ओली ठेवत होतो, आता मोठे झालात ना त्या आईचे डोळे नका ओले ठेवू रे माझ्या दादांना. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
घशाला उभी जतान नको दे घशाला नको देखावा ताऊ जगाला मुड़ला नाही कधी रुपया दुधाला माझी आई मला जगातून सोडून गेली माझ्या डोळ्यात अश्रू होते पण एका डोळ्यात दुःखाचे अश्रू होते आणि दुसऱ्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते नारद महर्षी सांगतायत पूर्वचरित्र एका बाबतीत दुःख झालं की माझी आई माझी जगातून निघून गेली दुसऱ्या डोळ्यातले अश्रू मात्र आनंदाचे होते भले गेली असेल आई बरं झालं एकदाची खटखट मिटली पारमार्थिक व्यक्तीकडे गाराणेच नसतात का बरं झालं आई गेली माझ्यात आणि माझ्या भक्तीत अडसर ठरत होती ना बरं झालं देवाने काटा काढून घेतला पारमार्थिक व्यक्तीकडे गाराणे नसतात का हो परवा तुम्ही कीर्तनाला दिसले नाही काय करू माझी बायकोच कीर्तनाला येऊ देत नाही बायकोमुळे कुठं का परमार्थ अडतो ती आ गाव भेटली तरी परमार्थ करता येतो तुकोबाऱ्याकडे पाहणं तुकोबाऱ्या आमच्यासाठी आदर्श आहे तुकोबाऱ्या म्हणतात बायको आगाव होती म्हणून मला भंडारा गाठावा लागला तू आठवला पांडुरंगा ती जीव लावणारी भेटली तरी परमार्थ करता येतो भांडणारी भेटली तर तुकोबा वा जीव लावणारी भेटली तर एकोबा वा एकनाथ महाराज म्हणतात देवा तुम्हाला सत्संग दिला श्रीसंग नाही माझी गिरिजा माझी पूर्ण बाजू सांभाळते भांडणारी भेटली तरी परमार्थ करता येतो जीव लावणारी भेटली तरी परमार्थ करता येतो कोणी म्हणली मिळलीच तर मग काय करायचं मिळली तर लोक काय प्रश्न विचारतील यांचा काही भरोसा नसतो मागे काय झालं मोबाईलला एक स्कीम निघाली होती मॅरेज ब्युरो वधूवर सूचक मिळावा ऑनलाईन सुविधा आहे ना आमच्या इथे पत्रिके विना जाती विना आंतरजाती विवाह रजिस्टर कोर्ट मॅरेज करून दिले जातील तिकून स्कीम ती माहिती पुरवायची साईड एकूण प्रश्न विचारले जायचे एका पोराने प्रश्न केला म्हणे नवीन स्थळांसाठी म्हणे एक दावा स्थळ पसंत आल्यास दोन दावा साखरपुड्यासाठी तीन दावा पराओ लग्न करण्यासाठी चार दावा म्हणे दुसरं लग्न करण्यासाठी पहिलीचा गळा दाबा असं करू नका बरं का कोणी घरी गेलं त्याच्याशिवाय परमार्थच करता येत नाही म्हणे मिळली तरी परमार्थ करता येतो नरसिंहजी महाराज मेहता प्रमाण आहेत बलू थयू भांगी जंजाल सुखी भजेशू श्री गोपाल मिळली तरी परमार्थ करता येतो माझी आई गेली उत्तरेच्या दिशेने बाहेर पडलो ते विणा गाण्यामध्ये घेतले अखंड भजन केलं अंतकरणामध्ये भगवंताची छबी निर्माण केली साक्षात्कार दिला मला भगवंताने पण आकाशवाणी झाली हे सुबोध बालका या जन्मात तुला पुन्हा माझं दर्शन घेता येणार नाही हा देह त्यागलास की तू पुन्हा पुढच्या जन्मामध्ये ब्रह्मदेवाचा माणसपुत्र भगवंताचा पार्षद म्हणून जन्माला येशील आणि अखंड भगवंताचं भजन करशील तो देह त्यागला दुसरा